उन्हाळा चालू आहे आणि हा एवढ्या फ्लो मध्ये वॉटरफॉल वाहतोय, खाली जाऊ शकत खाली नाही. नाही जाऊ हा वॉटरफॉल गुगल मॅप वरती सुद्धा भेटणार नाही. त्याला उतरायला कोणतीच जागा नाही. डिफिकल्टी खूप आहे. म्हणजे हा रॉ एक्सपिरियन्स आपल्याला हा हिडन जे द बेस्ट पॉइंट. 100 मीटर पुढे जाऊ का? नाही भाऊ पुढं ना या आंब्या लावा. सध्या एप्रिल महिना चालू आहे आणि महाराष्ट्रामध्ये असा वॉटरफॉल शोधून काढलाय जो की अजून पण तेवढ्याच फुल फ्लोमध्ये वाहतोय. या वॉटरफॉल बद्दल सांगायचं झालं तर हा वॉटरफॉल गुगल मॅप वरती सुद्धा भेटणार नाही. कोणाला याबद्दल माहिती असेल तर हे तर दूर दूरपर्यंत जवळपास शक्यच नाही, कारण इकडे कोणीच दिसत नाही. पाण्याचा आवाज येतोय. एवढा एप्रिल मंथ समर चालू आहे आणि त्याच्यात एवढ्या फ्लोने हा वॉटरफॉल वाहतोय आणि जवळपास फक्त आम्ही दोघं सोडलं तर कोणीच नाहीये. अशा सिक्रेट आणि रॉ प्लेसेसचे एक्सपिरियन्स खरंच एकदम नेक्स्ट लेवल आहे. त्यासाठीच म्हणतोय, हिडन प्लेसेस एक्सप्लोअर करायचे असतील तर प्लीज सबस्क्राईब. या समरमधला सर्वात बेस्ट एक्सपिरियन्स आत्ताचा. फॅमिलीसाठी तर हे रिकमेंडेड नाही आहे वॉटरफॉल, त्याच्यामुळे मे बी इकडे जास्त फॅमिलीज किंवा लोक येत नसतील. 99% पैकी 1%च चान्स आहे खाली जायला. हीच एक वाट दिसते खाली जायला, तर मी ट्राय करतोय इथं खाली जाऊन येणं. याची डिफिकल्टी खूप आहे. हा जो बॅक साईडला वरती पॉईंट दिसतो तिथून खाली उतरून इथपर्यंत आलो आहे आणि इथून अजून वॉटरफॉल एवढा बाकी आहे. बघूया हा रॉ एक्सपिरियन्स या वॉटरफॉलचा. म्हणजे एवढा कठीण मार्ग आहे वॉटरफॉलला येण्याचा. ऑल थँक्स टू प्रमोद, ज्याच्यामुळं खाली जाणं पॉसिबल झालं. नाही तर तिकडे छोटासा वॉटरफॉल आहे तिथेच जाऊन समाधान करावं लागलं असतं, पण फायनली मोठ्या वॉटरफॉलपर्यंत चाललो आहे. पण मेन जो हार्ड पॉईंट होता तो कवर झालेला आहे. मी या बेसिसवरती खाली उतरतो. 5 ते 6 वर्ष सह्याद्रीमध्ये ट्रेक करण्याचा एक्सपिरियन्स आहे. असं नाही की उगं फर्स्ट टाईम चाललो म्हणून निघालो खाली चला, नाही. पण जवळपास 2020 पासून सह्याद्रीमध्ये भरपूर एक्सप्लोअर केले आणि भरपूर एक्सपिरियन्स आहे, त्याच्यामुळे वॉटरफॉलकडे जातो. आणि हा होता रूट यायचा, तो आता जवळपास अजून एवढा बाकी. 10 मिनटात हार्डली पोचून जाऊ तिथे. एवढ्या उन्हामध्ये एवढी मेहनत आणि हा नजारा, आणि फायनली एवढा अर्धा पाऊण तास पण खाली उतरून एकदम कठीण वाटेतून समोर वॉटरफॉलचा व्ह्यू आहे काही असा. जे विश्वासच बसत नाही की हा उन्हाळा चालू आहे आणि हा एवढ्या फ्लो मध्ये वॉटरफॉल वाहतोय. ते लोकल पण सांगत होते तिथले की कोणी खाली जात नाही, पण आम्ही रोड शोधून खालीपर्यंत आलो आणि इथं एवढा व्ह्यू आहे, एवढा मस्त वॉटरफॉल आहे आणि कोणीच नाही, एकदम शांत शांत आहे. खरंच हा रॉ एक्सपिरियन्स आयुष्यात आजपर्यंत कधीच आला नाही, कारण एवढा सिक्रेट वॉटरफॉल भेटत नाही. भेटला तर तिथे क्राऊड असतो, पण इथे अजिबात क्राऊड नाही, काही नाही, फक्त मी आणि हा वॉटरफॉल. ए आय सारखं वाटतं, पण खरंच
ही रियालिटी आहे. असं वाटतंय इथे कॅम्पिंग केली असते टेंट वगैरे आणून तर काय रॉ एक्सपिरियन्स झाला असता. म्हणजे या वॉटरफॉलचं नाव सुद्धा नाही, म्हणूनच याला हिडन म्हणतो मी. स्टार्टिंग पासून हिडन वॉटरफॉल आहे. सह्याद्रीला लाभलेला हा हिडन जेम आहे. या पाण्याचा फ्लो एवढा जास्त आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये स्विमिंग करणं एकदम इम्पॉसिबल आहे. तरी पण इथे साईडला जेवढा एन्जॉय करता येईल तेवढा करून, म्हणजे आल्यासारखं फक्त रिकाम्या हाती नाही काहीतरी केल्याशिवाय रॉ एक्सपिरियन्स असा घेतल्याशिवाय कसं काय जायचं मन होईल एकदम. काही हिडन प्लेस वगैरे जर खरंच एक्सप्लोर करायचे असेल तर थोड्या त्या पॉईंटवरती पोहोचण्यासाठी तेवढं कठीण परिश्रम घेऊन सुद्धा यावं लागेल. एवढं विचारत यावं लागलंय लोकल्सला इथल्या, तेव्हा कुठे हा वॉटरफॉल दिसला. 99% तर या वॉटरफॉल पर्यंत खाली पोहोचणं एकदम इम्पॉसिबल आहे. मग आम्ही तो हार्ड ट्रेक करून या इथपर्यंत पोचलो आणि हा असा नेक्स्ट लेवल फिलिपिन्स सारखा एक्सपिरियन्स हा अनुभवायला मिळाला आहे. एवढ्या समरमध्ये चान्स भेटेल, प्रत्येक समरमध्ये इथे यायचा चान्स कधीच मिस होऊ देणार नाही खरंच. आणि पिण्यायोग्य पण आहे, एवढा क्लीन आहे. हातात घेतलं पूर्ण क्लीन दिसतं एकदम. जवळपास 10:30 वाजता सकाळी खाली उतरायला चालू केलं होतं ना, आता दुपारची 1 वाजता आहे. जे चांगला 2-2.5 तास व्यवस्थित एक्सप्लोर करून आता बॅक टू पवेलियन. रॉ एक्सपिरियन्स या हिडन सिक्रेट वॉटरफॉलचा लाईफ टाईम मेमोरेबल आता. एप्रिल मंथ चालू आहे, बट नेक्स्ट टाइम जर वाटलं पुण्यामध्ये इथे येऊन एक्सप्लोर नक्की करेल नेक्स्ट टाइम. असा होता रूट या वॉटरफॉलचा. अजून 40% बाकी आहे आणि पुढची चढाई तर एकदम स्टीपच आहे, एकदम स्ट्रेटवरती. आणि या साईडचा तर व्ह्यू असा आहे, इथून चढायला आणि उतरायला तर अजिबात जागा नाही या साईडच्या व्ह्यूने. हा या सिक्रेट वॉटरफॉलचा सगळ्यात टफेस्ट पॉईंट वरती चढायचा असतो. जवळपास 1:45 वाजलेत आता. 1 वाजता वरती चढायला चालू केलं होतं आणि फायनली इथं एखाद्या फोर्टपेक्षा जास्त थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता हा वरती चढण्याचा. इकडं कोण जास्त लोक येत नाहीत वाटतं इकडं ना. येतात पण खाली जाऊ शकत खाली नाही. नाही जाऊ शकते. आम्ही जाऊन आलो ना. फार खाली गेले धबधबा काय. होय, या, कोणीच या, नव्हतं. या. याच्याने उतरून गेलं होय. आम्ही दोघं. मग नाव काय गावाचं? अजून एक कासेगाव, कासगाव वाई. वाई आणि दुगारवाडी, हा. म्हणजे 2 दुगारवाडी आहेत. त्र्यंबकेश्वरच्या पुढे एक आणि एक आहे आणि एक हा. त्या दुगारवाडीपासून 3 ते 5 किलोमीटर पुढे आल्यानंतर, म्हणजे 4 व्हीलर ते येत नाही, बाईक आली तर तिथपर्यंत येते आणि तिथून पुढे 1.5 ते 2 किलोमीटर त्या वॉटरफॉल पॉईंटपर्यंत. हा. आणि तिथून खाली जवळपास अर्धा किलोमीटर ट्रेक करून खाली. असं या सिक्रेट वॉटरफॉलचा प्रवास आहे, म्हणूनच हा एवढा सिक्रेट आहे. तुझ्या हातात घे, माझं तांबडा झालाय हात. तो टेस्ट आहे जी जवळपास ते आहे त्यासारखी इंग्लिश चिंच त्यासारखं. येऊ का? हा. हा आता काय थोडं तर सहन केलंच पाहिजे आता, एवढं पाहायचं म्हणलं.